If we just have a prayer for the sick, and we do see God constantly doing great miracles, but that's secondarily. जर आम्ही केवळ रोग्यांसाठी प्रार्थना करतो व आम्ही पाहतो की परमेश्वर सतत महान चमत्कार करीत आहे, परंतु हे दुय्यम आहे. The main thing is to be saved, filled with God's Spirit, which I'm going to speak to you about just in a few moments here. And the sufficiency, how that we must be filled with God's Spirit. मुख्य गोष्ट म्हणजे तारण पावणे, परमेश्वराच्या आत्म्याने भरले जाणे, जे मी थोड्याच वेळात तुम्हाला येथे सांगणार आहे, व पुरेपणा की कसे काय आपण परमेश्वराच्या आत्म्याने भरले जाणे जरुरी आहे. And divine healing usually draws an attention to people and brings them in the presence of God. When God does something that they know is it's not understood. व दैवी आरोग्य साधारणपणे लोकांचे लक्ष आकर्षित करते व त्यांना परमेश्वराच्या उपस्थितीत घेऊन येते, जेव्हा परमेश्वर काहीतरी करतो जे ते जाणत ठीक ते समजू शकत नाही. We cannot mechanically show how it's done. God does it in His own great way. आम्ही तांत्रिकरित्या ते कसे केले जाते हे दाखवू शकत नाही. परमेश्वर ते त्याच्या स्वतःच्या महान प्रकारे करतो. Then that attracts the attention of the people to know that there's a presence of a power somewhere that can do something that's beyond human understanding, and that causes them to look to the Lamb of God. तेव्हा ते लोकांचे लक्ष आकर्षित करते, हे जाणून की तिथे एक कुठेतरी सामर्थ्याचे उपस्थित होणे आहे. ते असे काहीतरी करू शकते जे मानवाच्या बुद्धीच्या पलीकडील आहे व ते त्यांना परमेश्वराच्या कोकऱ्याकडे पाहण्यास कारणीभूत ठरते. And always divine healing, I've been told, and I believe myself, that about between 60 maybe and 70% of our Lord's ministry was on divine healing. व नेहमीच दैवी आरोग्य मला सांगितले गेले आहे व मी विश्वास करतो, मी स्वतः, की सुमारे 60 कदाचित 70% आमच्या प्रभूचे सेवा कार्य दैवी आरोग्यावर होते. And he did that to attract the people. Then when they were there, he said, except you believe I am he, you will perish in your sins. आणि ते त्याने लोकांना आकर्षित करण्यासाठी केले. त्यावेळेस जेव्हा ते तिथे होते, तो म्हणाला, मी तो आहे असा विश्वास तुम्ही धरला नाही तर तुम्ही तुमच्या पापात नाश पावाल. Now, divine healing is a great drawing card to get people to look to the Lord Jesus. आता दैवी आरोग्य एक महान आकर्षित करण्याचे कार्ड आहे, लोकांचे लक्ष येशूकडे वेधण्यासाठी. And Dr. F.F. Bosworth, which many of you was a friend to and knew him, and his ministry meant so much to me as a young minister. Started out in my meetings, and I run into Brother Bosworth. व डॉक्टर F.F. बॉसवर्थ, जो तुमच्यापैकी पुष्कळांचा मित्र होता व तुम्ही त्याला ओळखता, व त्याच्या सेवा कार्य मला खूपच महत्वाचे होते. एक तरुण सेवक म्हणून मी माझ्या सभांची सुरुवात केली व मी भाऊ बोसवर्थ कडे धावत गेलो. He used to say divine healing, it's a crude little statement now. He said divine healing is the bait on a fish hook. तो म्हणत असे, दैवी आरोग्य हे एक उद्धट लहानसे विधान आहे. तो म्हणाला, दैवी आरोग्य माशाच्या गळाला लावतात तसे आमिष आहे. Said you never show the fish the hook, you show him the bait, and then he gets at the bait and gets on the hook. तो म्हणाला, तुम्ही माशाला गळ कधीच दाखवत नाही, तुम्ही त्याला आमिष दाखवता व नंतर तो आमिषाच्या मागे जातो व गळाला अडकतो. That's what we try to do. That's our aim is to get people to the Lord Jesus Christ. And He's the same yesterday, today, and forever. तेव्हा तेच काय आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. ते आहे आमचे उद्दिष्ट लोकांना प्रभू येशूकडे घेऊन येणे व तो आज काल व युगानुयुग सारखाच आहे. So if He was a healer in the days gone by, He's a healer today. म्हणून तो जे दिवस गेले त्या दिवसांमध्ये रोग बरे करणारा होता, तर तो आज सुद्धा रोग बरे करणारा आहे.
Just a personal testimony before I pray for the sick out in the radio land. केवळ एक व्यक्तिगत साक्ष रेडिओवर मी आजारांकरता प्रार्थना करण्यापूर्वी. It was a few days ago I was sitting up in the mountains where a great thing had taken place before 15 or 20 brethren there, where the angel of the Lord came so down. काही दिवसांपूर्वीच असे झाले. मी पर्वतांच्या वर बसलेला होतो जेथे एक महान घटना घडली होती. तिथे 15 किंवा 20 भावांच्या समोर जेथे परमेश्वराचा दूत इतका खाली उतरला. Great light flying like a comet, bursting around through the mountains, and rocks flying for 200 feet or more across there, cutting the top of the trees out. व एक महान प्रकाश धूमकेतूप्रमाणे प्रकाशत होता. पर्वतांच्या मधून सभोवतून बाहेर पडत होता व खडक 200 फूट किंवा अधिक उंच उडत सर्व पृथ्वीवर झाडांच्या माथ्यावर भाग छाटीत. And I was standing right under it and told him just a few months before it happened, it would be there and what would happen. Frankly, it was told the day before. व मी अगदी त्याच खाली उभा होतो व त्यांना ते घडण्यापूर्वीच केवळ थोड्या क्षणापूर्वी सांगितले ते तिकडे येईल व काय घडेल. मोकळेपणाने ते एका दिवसापूर्वीच सांगितले होते. All these men running under trucks and everything trying to get away, they didn't know what had taken place. And he spoke and said what would take place right immediately afterwards. व हे सर्व लोक ट्रकच्या खाली धावले. या सर्व गोष्टी त्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करीत. त्यांना ठाऊक नव्हते की काय घडत होते ते. व तो बोलला व म्हणाला अगदी ताबडतोब ह्यानंतर काय घडेल त्याबद्दल. Sitting on this certain rock there right where he had appeared, I had a friend that was with us that had come down from up Minnesota. His people are here this morning and I'm not sure but what he may be here on some of the other floors. ते या विशिष्ट खडकावर बसलो होतो. अगदी त्याच ठिकाणी जेथे तो प्रकट झाला होता. माझा एक मित्र होता जो आमच्या बरोबर होता. तो तिथून आला होता वर मिनेसोटामधून. त्याचे लोक आज सकाळी येथे आहेत व परंतु मला नक्की ठाऊक नाही तो येथे आहे की दुसऱ्या कोणत्या तरी मजल्यावर. तो डोनावन व्रट्स होता. एक तरुण सुरेख व्यक्ती, एक लुथरन ज्याने नुकतेच आपले जीवन ख्रिस्ताला दिले होते व आत्म्याने भरलेला होता. Very humble German boy, about 30 years old, family, 2-3 little children. फारच नम्र जर्मन मुलगा, सुमारे 30 वर्षे वयाचा, कौटुंबिक 2 किंवा 3 लहान लेकरे होती. He moved down to Tucson just to be neighbors with me, where 300-400 had moved in to be neighbors. तो खाली तुसानमध्ये आला केवळ माझा शेजारी होण्यासाठी, जेथे 300 किंवा 400 जण शेजारी बनण्यासाठी स्थलांतर करून आले. So I'm glad to have such neighbors as that. They follow me always in South Africa and everywhere around just to be near, to see with me and to be with me and enjoy the pleasures of the Lord. तेव्हा तो व खूपच आनंदी आहे अशा प्रकारचे शेजारी मला मिळाले. ते माझ्या मागोमाग अगदी दक्षिण आफ्रिकेपर्यंत आले व सगळीकडे सभोवतून केवळ माझ्या जवळ येण्यासाठी व पाहण्यासाठी, माझ्या बरोबर राहण्यात, प्रभूचे सुख उपभोगण्यात. Such a humble fellow, I never noticed him very much. Of course, the people that I know and associate with are just like my own brother, sister. इतकी नम्र व्यक्ती, मी त्याचे जास्त परीक्षण कधीच केले नाही. नक्कीच ज्या लोकांना मी ओळखतो व संबंधित आहे तो केवळ माझ्या स्वतःच्या भावा बहिणीसारखे आहेत. I watch them and see if I think they're getting out of line and take them out to one side and talk with them because I love them. We want to live in glory together. मी त्यांचे निरीक्षण करतो व जर मला वाटले की ते मार्गाच्या बाहेर ते जात आहेत तर मी त्यांना बाहेर एका बाजूला नेतो व त्यांच्याशी बातचीत करतो, कारण मी त्यांच्यावर प्रेम करतो. आम्ही गौरवात एकत्र राहू इच्छितो. Sometimes maybe in the meetings you think I speak harsh to you. That isn't because that I don't love you, but it does come from my heart because it must be just one way. व कधीतरी कदाचित सभांमध्ये तुम्हाला वाटते मी कठोरपणे बोलतो, ते त्यापासून नाही, ते ह्यामुळे नाही की मी तुमच्यावर प्रेम करीत नाही, परंतु ते माझ्या हृदयापासून येते, कारण मी
ते फक्त अशाच प्रकारे आवश्यक करू शकतो. There's only one way to serve God, and we must stay in His way, no matter what our thoughts is, His way. तिथे केवळ एकच मार्ग आहे परमेश्वराची सेवा करण्याचा, व तो आहे व आम्ही त्याच्या मार्गात राहणे आवश्यक आहे. आमचे काय विचार आहेत याला काहीच महत्व नाही, केवळ त्याचा मार्ग. And I noticed Donovan on the right tip of his ear was swollen perhaps 3 times its size and looked very red. व माझ्या लक्षात आले की डोनाव्हन त्याच्या कानाची उजवी पाळी सुजलेली होती, कदाचित 3 पट मोठी नेहमीपेक्षा, व खूपच लाल दिसत होती. Well, now thinking maybe that there in the desert for a few days that where we've been, that maybe he'd got some cactus in his ear. But taking a hold of his hand, I found out that it was a cancer. ठीक, असा विचार करीत की कदाचित ते काही दिवस वाळवंटात राहिल्यामुळे जेथे आम्ही होतो ते कदाचित निवडुंगाचा काटा त्याच्या कानाला लागल्यामुळे असेल. परंतु त्याच्या हातात हात धरल्यानंतर मला आढळून आले की तो कॅन्सर होता. So I said to Donovan, Donovan, have you, how long has that been on your ear? Just kind of throw him off like I didn't know. म्हणून मी डोनाव्हनला म्हणालो, डोनाव्हन, तुला आहे किती काळ झाला ते तुझ्या कानावर आहे, केवळ त्याचे लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी, जणू काही मी जाणत नाही असे. I said, how long has that been on there, Donovan? He said, Brother Branham, about 6 months. He said. मी म्हणालो, ते किती वेळपासून तेथे आहे? डोनाव्हन तो म्हणाला, भाऊ ब्रॅनम, सुमारे 6 महिने. तो म्हणाला. I said, why didn't you mention it to me? He said, oh, being so busy, so I didn't want to do it. Said, I just thought maybe sometime the Lord might tell you. मी म्हटले, तू ते मला का सांगितले नाहीस? तो म्हणाला, हो, तुम्ही फारच व्यस्त होता. हे पाहून म्हणाला, मला ते करायची इच्छा नव्हती. तो म्हणाला, मी असा विचार केला, कदाचित कधीतरी प्रभू तुम्हाला सांगू शकेल. So I said, do you realize what it is? He said, I have a good idea. I said, that is right. म्हणून मी म्हणालो, तुला जाणीव आहे ते काय आहे याची? तो म्हणाला, मला चांगलीच कल्पना आहे. मी म्हणालो, ते बरोबर आहे. And the second morning, no more than that, holding the boy by the hand, the second morning there wasn't even a scar on his ear. It was all completely gone. व दुसऱ्या सकाळी त्यापेक्षा अधिक नाही, त्या मुलाचा हात धरून दुसऱ्या सकाळी तेथे एक सुकलेला डाग सुद्धा त्याच्या कानावर नव्हता. ते संपूर्णपणे बरे झाले होते. So many times we press and trying to get to this, that, or see, it's these signs shall follow the believer. कित्येक वेळा आपण जोर लावतो हे ते मिळवण्यासाठी, किंवा पहा ते आहे, परंतु ही चिन्हे विश्वास धरणाऱ्यांबरोबर असतील. It didn't say if they pray for the sick, if they lay hands on the sick, they shall recover. We must have faith ourselves in what we're doing. तेथे असे म्हटलेले नाही, जर ते रोग्यांसाठी प्रार्थना करतील, जर ते रोग्यांवर हात ठेवतील तर ते बरे होतील. आमच्याकडे विश्वास असला पाहिजे, आमच्याकडे स्वतःकडे जे काही आपण करतो त्यामध्ये. All right. So now Donovan is probably here. You'll meet him. He'll be here. If he isn't here this morning on some of the other floors, you'll meet him and he'll know the testimony. ठीक आहे. तेव्हा आता डोनाव्हन बहुत करून येथे आहे. तुम्ही त्याला भेटाल. तो इथे येईल. तो या सकाळी येथे असेल. दुसऱ्या कोणत्या तरी मजल्यावर तुम्ही त्याला भेटाल व तो साक्ष जाणतो. And what more could I say? I believe Luther John once said, the world couldn't contain the books that could be written of what he's done among the people in this last day. व मी अधिक काय बोलू शकेन? मला वाटते लूक किंवा योहान त्यापैकी एक जण म्हणाला, जग सामावू शकत नाही, मावू शकत नाही. या पुस्तकात जे लिहिले जाऊ शकत नाही, जे काही त्याने या शेवटल्या दिवसात त्याच्या लोकांमध्ये केले.